तर आपण लास्ट सेशन मध्ये इनपुट आउटपुट फंक्शन्स पाहिले होते सीपीपी प्रोग्रामिंग मधले. तर आपण तो थर्ड चॅप्टर होता आपला. फोर्थ चॅप्टर आता आपण पाहतोय कंट्रोल स्ट्रक्चर 1 आणि फिफ्थ चॅप्टर आहे कंट्रोल स्ट्रक्चर 2. हा खूप ब्रीफ चॅप्टर आहे, मोठा आहे, त्यामुळे तो 2 पार्ट मध्ये डिवाइड केलाय. बेसिकली कंट्रोल स्ट्रक्चर 1 मध्ये आपण काय काय कव्हर करणार आहे ते आपण आता चॅप्टर मध्ये बघूयात. तर फर्स्ट ऑफ ऑल वी आर गोइंग टू see in chapter this chapter, that is learn about control structure. म्हणजे मुळात कंट्रोल स्ट्रक्चर काय आहे ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर आपण रिलेशनल आणि लॉजिकल ऑपरेटर्स काय आहेत ते कसे वापरले जातात ते पण पाहणार आहोत. हाऊ टू इव्हॅल्युएट अ लॉजिकल एक्सप्रेशन, म्हणजे लॉजिकल एक्सप्रेशन कसं इव्हॅल्युएट केलं जातं ते पण आपण यामध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला माहिती असेल कंट्रोल स्ट्रक्चर मध्ये इफ, एल्स, त्याच्यानंतर स्विच हे यूज केले जातात, ते आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. ओके, तर हा सिनेरियो आहे चॅप्टरचा. तर कंट्रोल स्ट्रक्चर, बेसिकली कंट्रोल स्ट्रक्चर म्हणजे काय? द कम्प्युटर कॅन प्रोसेस इन सिक्वेन्स किंवा ब्रांचिंग किंवा इटरेटिंग, याला काय म्हटलं जातं? कंट्रोल स्ट्रक्चर. बेसिकली समजा मेक अ चॉईस, म्हणजे मला इफ आणि एल्स हे तुम्हाला माहिती आहे. बेसिकली जेव्हा तुम्हाला एखादी डिसिजन घ्यायची असते त्याला आपण ब्रांच म्हणतो. मेक अ चॉईस म्हणजे आपल्याला एकतरी एक मार्ग निवडावा लागतो, दोन पैकी किंवा मल्टिपल असतील तर. किंवा आपल्याला एखादं फंक्शन्स, एखादं लाईन ऑफ स्टेटमेंट, खूप साऱ्या लाईन्स आहेत, ते आपल्याला अगेन अँड अगेन यूज करायचे असतील तर त्याच्यासाठी आपण यूज करतो लूपिंग. त्याला म्हटलंय रिपिटेटिव्ह किंवा इटरेटिव्हली. सम स्टेटमेंट आर एक्झिक्युट ओनली इफ सर्टन कंडिशन आर मेट. अ कंडिशन इज मेट इफ इव्हॅल्युएटेड ऍज अ ट्रू, म्हणजे जेव्हा तो बेसिकली ट्रू असेल तेव्हाच तो काय होणार आहे? एक्झिक्यूट होणार आहे. तर कंट्रोल स्ट्रक्चरचा हा सिनेरियो. पुढे हे एक्झाम्पल आहेत कंट्रोल स्ट्रक्चरचे. जसं नॉर्मल हा सिक्वेन्स मध्ये आहे, त्यानंतर हा इथे जो ट्रायंगल डायमंड दिलाय, डायमंडचं मिनिंग काय असतं? वेदर इट विल बी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स ऑर निगेटिव्ह रिस्पॉन्स, म्हणजे ही कंडिशन असेल. हे जे एक्सप्रेशन दिलंय त्याच्यात बुलियन मध्ये व्हॅल्यू भेटेल, एकतर फॉल्स असेल किंवा ट्रू असेल. याच्यात जे तुम्हाला स्पेसिफाईड फ्लो भेटेल त्या फ्लोने तुम्ही पुढे प्रोसीड करून एक फ्लो मेंटेन करणार आहे. तर पुढे त्याच्यानंतर जेव्हा आपण म्हणतो की एक्सप्रेशन, आता एक्सप्रेशन हे लूप साठी आहे. लूप म्हणजे जोपर्यंत रिपिटेटिव्ह, म्हणजे एक कंडिशन आहे ती तुम्हाला सॅटिस्फाय करायची. कंडिशन जोपर्यंत ट्रू असेल तोपर्यंत ती एक्झिक्यूट होत राहणार. ओके, सो हा सिनेरियो आहे असा. आपण पुढे प्रोसीड करूयात कंट्रोल स्ट्रक्चरचा. हा आपला सिक्वेन्स, सिलेक्शन आणि रिपिटेशन. आता हे सी प्रोग्रामिंग मध्ये ऑलरेडी झालं, पण आपल्याला हे कव्हर करायचंय. सो आपल्याला हे बेनिफिशियलच राहील. आपण परत करतोय त्यामुळे फर्स्ट ऑफ ऑल सिक्वेन्स, नंतर सिलेक्शन आणि रिपिटेशन. आता सिक्वेन्स म्हटलं की फर्स्ट ऑफ ऑल काय येतं आपल्या समोर? सिक्वेन्स म्हणजे प्रॉपर सिक्वेन्स, म्हणजे बेस, देर इज नो एनी काइंड ऑफ कंडिशन. सिलेक्शन म्हटलं की इफ, एल्स, आणि रिपिटेशन म्हटलं की फॉर लूप, व्हाईल लूप, डू व्हाईल लूप. आता आपण त्याचे काही रिलेशनल पाहूयात, रिलेशनल ऑपरेटर्स. आता रिलेशनल ऑपरेटर बेसिकली कशाला म्हटलं जातं? जे ऑपरेटर आपल्याला आउटपुट मध्ये फक्त ट्रू आणि फॉल्स व्हॅल्यू देतं. जे ऑपरेटर आपल्याला आउटपुट मध्ये ट्रू आणि फॉल्सच व्हॅल्यू देतं त्याला काय म्हटलं जातं? रिलेशनल ऑपरेटर. त्यानंतर रिलेशनल ऑपरेटर मध्ये जर तुम्ही त्यामध्ये कंपॅरिझन असतं. बेसिकली दोन व्हॅल्यूमध्ये कंपॅरिझन असतं किंवा रिक्वायर्ड टू ऑपरेंड, म्हणजे बायनरी ऑपरेटर रिक्वायर्ड असतात. ज्याच्यामध्ये तुम्हाला एक जर एक्झाम्पल सांगितलं की एखाद्या ग्रेटर दॅन, लेस दॅन चेक करणं किंवा एखादी व्हॅल्यू आपल्याला क्रॉस व्हेरीफाय करायची असेल तर ते करणं, याला काय म्हणलं जातं? रिलेशनल ऑपरेटर. आपण रिलेशन चेक करतो, त्याच्या थ्रू आपल्याला ट्रू किंवा फॉल्स मध्ये व्हॅल्यू भेटते. तर रिलेशनल ऑपरेटर बघा, अशा प्रकारचे रिलेशनल ऑपरेटर पहिला आहे इक्वल टू, म्हणजे या दोन्ही साईडला एक एक ऑपरंड असेल. ऑपरंड म्हणजे काय? जी व्हॅल्यू असते त्याला आपण ऑपरंड म्हणतो, आणि जे मध्ये सिम्बॉल किंवा जे आपण साईन वापरतो त्याला म्हटलं जातं ऑपरेटर. आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे इक्वल इक्वल आहे. इक्वल इक्वलचं मीनिंग काय? की या साईडला, उजव्या साईडला जी व्हॅल्यू आहे ती लेफ्ट साईडच्या व्हॅल्यूला इक्वल आहे का? जर इक्वल असेल तर ट्रू पाठवेल, अदरवाईज फॉल्स पाठवेल. त्यानंतर नॉट इक्वलिटीचं मीनिंग काय? राईट साईडला जी व्हॅल्यू आहे ती लेफ्ट साईडला आहे आणि त्या दोन्ही पण व्हॅल्यू वेगवेगळ्या आहेत, तरच हे ट्रू पाठवेल, अदरवाईज फॉल्स पाठवेल. द लेस दॅनचं बेसिक एक्झाम्पल आहे. जर लेस दॅन असेल तर ट्रू पाठवतं, अदरवाईज फॉल्स पाठवतं. लेस दॅन इक्वल टू, जर इक्वल टू असेल, ऑर असतो हा, लेस दॅन किंवा इक्वल टू असेल तर
हे ट्रू पाठवतं, अदरवाईज फॉल्स. म्हणजे हे रिटर्न करताना ग्रेटर दॅन, लेस दॅन, इक्वल टू, ग्रेटर दॅन, इक्वल टू हे काय रिलेशनल ऑपरेटर आहे, हे जे दोन ऑपरंड मध्ये युज होतात. पुढे रिलेशनल ऑपरेटर इन सिम्पल डेटा टाईप. जर आपण पाहायचंच झालं तर एक्झाम्पल हे आपल्या समोर आहे बघा. इथं 8 इज ग्रेटर दॅन 15, सॉरी 8 इज लेस दॅन 50 असं म्हटलेलं आहे. 8 इज लेस दॅन 15 याचा मिनिंग काय होतो की नॉर्मली या सिनेरिओ मध्ये 8 हा लहान आहे 15 पेक्षा, बरोबर. तर याचा मिनिंग हे काय पाठवणार आहे रिस्पॉन्स आपल्याला ट्रू. याला म्हणतात रिलेशनल ऑपरेटर. म्हणजे 8 हा 15 पेक्षा लहान आहे त्यामुळे हा ट्रू पाठवणार आहे. 6 इज नॉट इक्वल टू 6 ही स्टेटमेंटच फॉल्स वाटते, आपल्याला चुकीची वाटते. ही स्टेटमेंट चुकीची म्हटल्यावर रिस्पॉन्स काय भेटणार आहे फॉल्स. त्यानंतर 2.5 इज ग्रेटर दॅन 5.8. आता हे पण स्टेटमेंट चुकीचं आहे. 5.8 हे मोठं आहे पण ग्रेटर काय दाखवलं 2.5 म्हणजे हे काय रिस्पॉन्स पाठवणार आहे फॉल्स. त्यानंतर 5.9 इज लेस दॅन इक्वल टू 7.5. आता हे ट्रू आहे कारण 7.5 पेक्षा 5.9 काय आहे लहान आहे, त्यामुळे ट्रू रिस्पॉन्स. हे आपण एक एक्झाम्पल पाहिले रिलेशनल ऑपरेटरचं. पुढे आपण कंपॅरिझन कॅरेक्टर्स म्हणजे नॉर्मली कॅरेक्टर्स जर कम्पेअर करायचे झाले तर ते कसे कम्पेअर केले जाऊ शकतात. तर कॅरेक्टर कम्पेअर करण्यासाठी बेसिकली बघा एक्सप्रेशन कसं आहे, डबल कोड मध्ये लिहिलंय, इथं स्पेस आहे, इथं ए आहे. आता ए ची आस्की व्हॅल्यू हे नॉर्मली कसं कंपॅरिझन केलं जातं कॅरेक्टरचं, तर कॅरेक्टरचं कंपॅरिझन हे त्याच्या आस्की व्हॅल्यूवर होतं. म्हणजे आस्की व्हॅल्यू काय असेल ते, म्हणजे स्पेसची आस्की व्हॅल्यू आहे 32 आणि ए ची आस्की व्हॅल्यू आहे 97. सो 97 इज ग्रेटर, त्यामुळे इथं रिस्पॉन्स काय भेटणार आहे ट्रू. त्यानंतर आर आणि टी. आता आर ची आस्की व्हॅल्यू आहे 82 और टी ची आस्की व्हॅल्यू आहे 84. सो 84 इज ग्रेटर, बरोबर. सो हे स्टेटमेंट फॉल्स येते, चुकीचं लिहिलेलं आहे त्यामुळे फॉल्स. त्यानंतर प्लस आणि स्टार. आता तुम्ही पाहू शकता प्लसची आस्की व्हॅल्यू आहे 43, स्टारची आस्की व्हॅल्यू आहे 42 आणि इथं 42 ग्रेटर लिहिलंय म्हणजे 42 ग्रेटर आहे का 43 पेक्षा, नाही तर दॅट इज फॉल्स. ओके, तर असे एक्झाम्पल आहेत कॅरेक्टर कम्पॅरिझन साठीचे. आपण पुढे प्रोसीड करूयात. रिलेशनल ऑपरेटर्स अँड द स्ट्रिंग टाईप. आपण नॉर्मली कॅरेक्टर पाहिले, आता स्ट्रिंग टाईप पाहतोय. रिलेशनल ऑपरेटर कॅन बी अप्लाइड टू स्ट्रिंग, म्हणजे बेसिकली कलेक्शन ऑफ कॅरेक्टर्स म्हणजे काय स्ट्रिंग. त्या स्ट्रिंगवर पण आपण कंपॅरिझन अप्लाय करू शकतो. त्याच्यासाठी काय करावं लागतं, स्ट्रिंग्स आर कम्पेअर्ड कॅरेक्टर बाय कॅरेक्टर. म्हणजे समजा मला जर कंपॅरिझन करायचं असेल दोन स्ट्रिंग मधले, स्ट्रिंग कशाला म्हणतात की माझं समजा नाव आहे अल्फाबेट म्हणजे एम, बरोबर. एका कॅरेक्टरला आपण म्हणतो अल्फाबेट आणि कलेक्शन ऑफ कॅरेक्टरला आपण काय म्हणतो स्ट्रिंग. तर समजा मला कम्पेअर करायचंय माझं नाव आणि माझं आडनाव मला चेक करायचंय, म्हणजे म्हणजे मयूर आणि माळी हे दोन मला माझ्याकडे स्ट्रिंग आहेत. या दोन स्ट्रिंग मला चेक करायचे, तर मी कसं करणार आहे वन बाय वन. म्हणजे एम कम्पेअर विथ एम, नंतर ए कम्पेअर विथ ए, नंतर वाय कम्पेअर विथ एल, म्हणजे जो माझा मधला थर्ड वाला कॅरेक्टर आहे तो वाय आहे आणि एम ए एल मधला माळी मधला एल हा एक थर्ड आहे. तो वन बाय वन सेम सेम कॅरेक्टर कम्पेअर होते. कंपॅरिझन कंटिन्यू अंटिल द मिसमॅच इज फाउंड. आता हा मिसमॅच सापडला आपल्याला, म्हणजे माझा पहिले दोन कॅरेक्टर सेमच होते, थर्ड कॅरेक्टर माझं चेंज झालं त्यामुळे मिसमॅच झालं. तर मिसमॅच फाउंड फॉर ऑल कॅरेक्टर फाउंड इक्वल इफ स्ट्रिंग इज ऑफ डिफरंट लेंथ आर compared and the comparison is equal to the last character of the starter string, then shorter string is less. म्हणजे काय की बाबा जो छोटी स्ट्रिंग आहे त्याच्यापेक्षा जर लहान असेल तर इक्वल टू, म्हणजे ते काय आहे ना लार्जेस्ट स्ट्रिंग लेस दॅन द लार्जेस्ट स्ट्रिंग. पुढे रिलेशनशिप ऑपरेटर अँड द स्ट्रिंग टाईप. आता हे बघा एक एक्झाम्पल दिलं आहे स्ट्रिंग टाईप मध्ये. सपोज वी हॅव फॉलोइंग डिक्लेरेशन दॅट इज स्ट्रिंग 1 आहे हॅलो, स्ट्रिंग 2 आहे हाय, स्ट्रिंग 3 आहे एअर, स्ट्रिंग 4 आहे बिल, स्ट्रिंग 4 आहे इथे डबल झाली स्ट्रिंग 4, इथे स्ट्रिंग 5 बिग म्हणून. चला पुढे आता कंपॅरिझन केले स्ट्रिंग 1 आणि स्ट्रिंग 2 मध्ये. स्ट्रिंग 1 काय आपली हॅलो आहे आणि स्ट्रिंग 2 आहे हाय. आता पहिला कॅरेक्टर तुम्ही पाहू शकता इथं एच एच सेम आहे आणि इथं ई आणि आय आहे, ई आणि आय आहे. आता इथं स्ट्रिंग 2 का ग्रेटर झालं, कारण ए बी सी डी ई एफ जी एच आय. आय काय बघा इथे फर्स्ट कॅरेक्टर ऑफ स्ट्रिंग, फर्स्ट कॅरेक्टर ऑफ स्ट्रिंग काय म्हटलं इथं, फर्स्ट कॅरेक्टर ऑफ स्ट्रिंग 1 and string 2 are the same, but second character e of string 1 is less than second character of I of string 2. म्हणजे स्ट्रिंग हाय मध्ये जो आय आहे हा मोठा आहे. कसा आहे मोठा, म्हणजे आपण नॉर्मली पाहिलं एबीसीडी ई एफ जी एच आय जे ई एफ जी एच आय म्हणजे आय काय येतो ग्रेटर येतो. सो त्यामुळे पुढे इथं आपण हे पाहू शकतो स्ट्रिंग 1 कम्पेअर विथ स्ट्रिंग 1 इज ग्रेटर दॅन हेन. आता हेन हे त्यांनी दिलेलं आहे
तर स्ट्रिंग 1 काय आपली हॅलो. HE पहिले दोन कॅरेक्टर सेम आहेत. पण नंतर L आणि N मध्ये कंपॅरिझन करायचं आपल्याला, L आणि N मध्ये. तुम्ही पाहू शकता ABCDEFGHIJKL. L हा लहान आला आणि N हा मोठा आला. त्यामुळे हे काय आहे, आता इथं तुम्ही पाहू शकता हेअर बट थर्ड कॅरेक्टर L ऑफ स्ट्रिंग इज लेस दॅन थर्ड कॅरेक्टर ऑफ N, हेन, बरोबर. त्यामुळे काय झालं, हे फॉल्स झालं. म्हणजे N मोठं आहे, त्यामुळे हे उलट चुकीचं दिलंय. त्यामुळे हे काय झालं, हेन फॉल्स झालं. म्हणजे स्ट्रिंग कशी कंपेअर केली जाऊ शकते हे आपण आता पाहिलं. पुढे आपण प्रोसीड करतोय रिलेशनल ऑपरेटर मध्ये. असेच तुम्ही इक्वालिटी पण चेक करू शकता वेदर इक्वल आहे का. म्हणजे आपण स्ट्रिंग 1 मध्ये आपल्या हॅलो आहे आणि स्ट्रिंग 2 मध्ये स्मॉल हॅलो आहे. आता तुम्ही केस सेन्सिटिव्हिटी पाहू शकता. इथं कॅपिटल एच आहे, इथं स्मॉल एच आहे. दोन्ही इक्वल होत नाहीत. लक्षात ठेवा, इट इज केस सेन्सिटिव्ह. कारण स्मॉल स्मॉल एच ची आस्की व्हॅल्यू वेगळी आहे आणि मोठ्या एच ची आस्की व्हॅल्यू वेगळी आहे. त्यामुळं एच हा हॅलो आणि आपला जो आपण अगोदर डिफाईन केलेला हॅलो, या दोन्ही मध्ये काय असणार आहे, डिफरन्स असणार आहे. तर हे झाले रिलेशनल ऑपरेटर. पुढे आपण बघूया लॉजिकल ऑपरेटर आणि लॉजिकल एक्सप्रेशन. त्याच्यामध्ये लॉजिकल ऑपरेटर अनेबल्स यू टू कंबाईन एक्सप्रेशन. म्हणजे कसले, युनरी, बायनरी, त्यानंतर म्हणजे नॉर्मली बायनरी एक्सप्रेशन्स वगैरे कंबाईन करण्यासाठी आपण लॉजिकल ऑपरेटर यूज करतो. म्हणजे तुम्हाला दोन ऑपरेशन्स दिले असेल तर त्याला कंबाईन करण्यासाठी तुम्ही लॉजिकल ऑपरेटर यूज करू शकता. म्हणजे कसा, लॉजिकल ऑपरेटर नॉट, सगळ्यात मेन नॉट सगळ्यांना माहिती आहे. नॉट म्हणजे काय, की दिलेल्या ऑपरेशनचं उलट करणं. दिलेल्या ऑपरेशनचं उलट करणं म्हणजे काय, एक्सप्रेशन जर ट्रू आहे तर ट्रूचं काय होईल, फॉल्स. फॉल्स असेल तर फॉल्सचं काय होईल, ट्रू. आता इथे एक एक्झाम्पल दिलंय बघा, ए इज ग्रेटर दॅन बी. जर असेल ए इज ग्रेटर दॅन बी, जर असेल तर नॉट म्हणजे हे ट्रू आहे, ही कॅरेक्टर ट्रू आहे, बरोबर. ए इज ग्रेटर दॅन, सॉरी हे फॉल्स आहे, ए मोठा नाही, ए लहान आहे. तर याचा उत्तर काय येणार, फॉल्स. पण बाहेर काय लिहिलंय, नॉट. नॉटचं मिनिंग काय होतं, फॉल्सचं उलट करायचं. म्हणजे काय होणार आहे, ट्रू. इज दॅट क्लिअर टू ऑल, सगळ्यांना कळालं. पुढे मी प्रोसीड करतोय. आपण क्वेश्चन आन्सरचं सेशन घेणार आहोत. ओके. 6 इज लेस दॅन इक्वल टू 7. 6 इज लेस दॅन इक्वल टू 7. हे ट्रू आहे. इथं ट्रू येईल, पण इथं नॉट लिहिलंय. ट्रूचा रिव्हर्स काय होतं, नॉट केल्यावर फॉल्स. ओके. तर पुढे प्रोसीड करतोय मी. तुम्ही जर पाहू शकता, हे आपण आता लॉजिकल ऑपरेटर मध्ये पाहिलं नॉट ऑपरेटर. आता आपण अँड ऑपरेटर पाहणार आहोत. अँड ऑपरेटर कशासाठी यूज होतं, जसं तुम्ही ट्रूथ टेबल आधी पाहिलं असेल. ट्रूथ टेबल जर कोणी पाहिलं असेल पूर्वी, तर ट्रूथ टेबल मध्ये जसं दोन्ही कंडिशन जर ट्रू असेल तरच ट्रू देतं, ते त्यालाच अँड ऑपरेटर म्हटलं जातं. तसंच इथे बघा, तुम्ही एक्सप्रेशन पाहू शकता. समजा फर्स्ट ऑपरेटर आहे माझा 14 इज ग्रेटर दॅन 5. 14 इज ग्रेटर दॅन इक्वल टू 5, हे ट्रू आहे. त्याच्यानंतर ए इज लेस दॅन बी, हे पण ट्रू आहे. या दोन्ही स्टेटमेंट ट्रू आहेत. अँड ऑपरेटर मध्ये वापरला, याचा अर्थ ट्रू येणार आहे. पण इथे बघा, 24 इज ग्रेटर दॅन 35, हे फॉल्स आलं. हे फॉल्स आलं. फॉल्स अँड ए इज लेस दॅन बी, ए इज लेस दॅन, हे ट्रू आलं. ओके. फॉल्स अँड ट्रू, दॅट इज फॉल्स. जर तुम्ही अँड ऑपरेटर यूज करत असाल दोन स्टेटमेंटच्या मध्ये, तर तुम्हाला दोन्ही स्टेटमेंट या काय पाहिजेत, ट्रू पाहिजेत. जर एखादी स्टेटमेंट फॉल्स झाली तर होल स्टेटमेंट विल बी फॉल्स. ओके. तर नेक्स्ट बघूयात ऑर ऑपरेटर. ऑर ऑपरेटर मध्ये कसं असतं, समजा एखादी जरी बरोबर आली तरी काय होतं, ते ट्रू कन्सिडर करतं. पण दोन्ही फॉल्स असेल तर फॉल्स, अदरवाईज सगळं ट्रूच देतं. म्हणजे समजा इथे बघा, 14 इज ग्रेटर दॅन 5, इट इज ट्रू. ए इज ग्रेटर दॅन बी, हे फॉल्स. ट्रू ऑर फॉल्स, ट्रू ऑर फॉल्स. सो त्याचा आन्सर काय येतं, ट्रू. म्हणजे हा ट्रूथ टेबलचं लॉजिक आहे बेसिकली, आपण जे आधी पण पाहिलेलं आहे. 24 इज ग्रेटर दॅन 35, 24 इज ग्रेटर दॅन 45, हे चुकले, हे पण रॉंग आहे. आणि ए इज ग्रेटर दॅन बी, दोन्ही फॉल्स असेल तर फॉल्स दाखवतं, अदरवाईज ट्रू दाखवतं, एखादंही बरोबर असेल तर. नेक्स्ट पुढे प्रोसीड करूया. ऑर्डर ऑफ प्रेसिडन्स. आता ऑर्डर ऑफ प्रेसिडन्स बेसिकली रिलेशनल ऑपरेटर आणि लॉजिकल ऑपरेटर इव्हॅल्युएट फ्रॉम लेफ्ट टू राईट. लक्षात ठेवा, रिलेशनल ऑपरेटर हे इव्हॅल्युएट कुठून होतात, लेफ्ट टू राईट मध्ये. आणि असोसिएटिव्ह इज लेफ्ट टू राईट. पॅरेंथेसिस कॅन बी ओव्हरराइड प्रेसिडन्स. म्हणजे पॅरेंथेसिस आता तुम्हाला माहिती, कर्ली ब्रेसेस, राऊंड ब्रेसेस आपण पॅरेंथेसिस कन्सिडर करतो. पुढे हे ऑपरेटर त्यांचं प्रेसिडन्स लिहिलेलं आहे बघा. युनरी ऑपरेटर मध्ये फर्स्ट, हा युनरी ऑपरेटर आहे, त्याला फर्स्ट प्रेफरन्स. त्यानंतर मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, दॅट इज सेकंड प्रेफरन्स. प्लस मायनस थर्ड प्रेफरन्स. या ग्रेटर दॅन इक्वल टू, लेस दॅन इक्वल टू, दॅट इज फोर्थ प्रेफरन्स. इक्वल, नॉट इक्वल, दॅट इज फिफ्थ प्रेफरन्स. देन
and operator 6 आणि or operator 7 and last that is असाइनमेंट ऑपरेटर दॅट इज लास्ट प्रेफरन्स. ओके, नॉर्मली आपण असाइनमेंट ऑपरेटरला सगळीकडेच लास्ट प्रेफरन्स देतो. पुढे आपण प्रोसीड करूयात. बेसिकली एक एक्झाम्पल आपल्या समोर आहे आता. सपोज फॉलोइंग इज द डिक्लेरेशन बुलियन फाउंड इक्वल्स टू ट्रू, बुलियन फ्लॅग इक्वल्स टू फॉल्स. ओके, int number equals to 1, double x equals to 5.2, double y equals to 3.4, a equals to 5, b equals to 8, and int n equals to 20 and ch equals to b. आता पुढे एक्झाम्पल आपण पुढे आहे. इथे लिहिलेले x नॉट फाउंड. नॉट फाउंड म्हणजे फॉल्स. आता फाउंड आपण काय घेतलं होतं तो पहिलं पाहूयात. फाउंड आपण ट्रू घेतला होता. इथे एक्सप्लेनेशन पण आहे पुढे. बिकॉज फाउंड इज ट्रू अँड नॉट केलं त्यामुळे त्याचं फॉल्स झालेलं आहे. x इज ग्रेटर दॅन 4.0. अभी जसं तर तुम्ही पाहिलं की x इज ग्रेटर दॅन 4.0 दॅट इज ट्रू. का ट्रू आहे? तर नॉर्मली तुम्ही पाहू शकता की x हा मोठा आहे 4 पेक्षा, बरोबर. त्यामुळे इथे ट्रू दिलाय. x आपला आहे 5.2 दॅट इज नॉट नंबर. नंबर काय आपला 1 आहे. 1 चा जर तुम्ही नॉट केला तर 0 होतो. 0 इनडायरेक्टली काय असतं? फॉल्स. ओके, तर हे असं आपलं ऑर्डर ऑफ प्रेसिडन्स आहे. तुम्ही जर पुढे पाहू शकता हे इक्वेशन्स दिलेले आहेत तिथं. नॉट फाउंड अँड x इज ग्रेटर दॅन इक्वल्स टू 0. आता इथे काय इन द एक्सप्रेशन फाउंड अँड x इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0 इज ट्रू अँड ट्रू, म्हणजे हे पण ट्रू आहे. x आपला आहे 5.2, इट इज ग्रेटर दॅन 0, त्यामुळे इथे ट्रू आलं. फाउंड आपला ऑलरेडी ट्रू आहे त्यामुळे ट्रू अँड ट्रू दॅट इज ट्रू. ट्रू अँड ट्रूचा नॉट केला त्यामुळे इथं आला फॉल्स. ओके, सो हे समजून घ्या. आपण इन ब्रीफिंग मध्ये एक्झाम्पल एखादा टाकूच. आता शॉर्टकट इव्हॅल्युएशन म्हणजे इव्हॅल्युएशन लॉजिकल एक्सप्रेशन स्टॉप ॲज सून ॲज व्हॅल्यू ऑफ एक्सप्रेशन नोज. मतलब एज इज ग्रेटर दॅन इक्वल टू 21. समजा लाईन और एक्स इक्वल 5, ग्रेड इक्वल ए अँड एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू 7. बेसिकली जर तुम्ही डायरेक्ट शॉर्टकट यूज करत असाल तर मला व्हॅल्यूज असतील तर तुम्ही डायरेक्टली सांगू शकता. आता इंट डेटा टाइप अँड लॉजिकल एक्सप्रेशन. इंट डेटा टाइप अँड लॉजिकल एक्सप्रेशन. अर्लियर वर्जन ऑफ सीपीपी डिड नॉट प्रोव्हाइड अ बिल्ट इन डेटा टाइप दॅट इज बुलियन. बुलियन हा डेटा टाइप प्रोव्हाइड केला जात नव्हता. म्हणजे आपण जसं ट्रू अँड फॉल्स यूज करतोय तेव्हा नव्हतं. तर आता तिथं 1 and 0 यूज केला जायचा. The value of logical expression was stored in a variable that is data type int. म्हणजे इंटिजर मध्ये नॉर्मली 1 and 2 स्टोअर केलं जायचं. यू कॅन यूज इंटिजर डेटा टाइप टू मॅनिपुलेट लॉजिकल बुलियन एक्सप्रेशन. बेसिकली बुल डेटा टाइप अँड लॉजिकल एक्सप्रेशन दॅट इज बुलचा आउटपुट काय असतं? एक तर ट्रू असतं किंवा फॉल्स असतं. म्हणजे बुल कॉमा ट्रू कॉमा फॉल्स, रिझर्व वर्ड आयडेंटिफाईड ट्रू हॅज 1 अँड फॉल्स हॅज 0. म्हणजे ट्रूला 1 वापरता जातं आणि फॉल्सला काय वापरलं जातं? 0 वापरलं जातं. म्हणजे नॉर्मली तुम्हाला जर एक्झाम्पल जरी आलं किंवा तुम्हाला आयडेंटिफाय करायचंय की ट्रू अँड फॉल्स, हाऊ वी रिप्रेझेंट ट्रू अँड फॉल्स इन सीपीपी. सो वी कॅन रिप्रेझेंट युजिंग दिस. ओके, नेक्स्ट पुढे प्रोसीड करतो आपण. लॉजिकल बुलियन एक्सप्रेशन. आता हे एक एक्झाम्पल आहे. लॉजिकल एक्सप्रेशन कॅन बी अनप्रेडिक्टेड. The following expression appears to be represented as comparison of 0, num, 10. अभी इथे एक्सप्लेनेशन बघा तुम्ही, कंपॅरिझन बघू शकता. इथं काय केलेलं इथं कंपॅरिझन की बेसिकली जेव्हा 0 इज लेस दॅन इक्वल टू नंबर देन लेस दॅन इक्वल टू 10. आता नंबर आपल्याला माहिती नाहीये. नंबर जर स्पेसिफाईड आपल्याला नंबर दिलेला आहे का? नंबर नाही दिलेला. इट ऑलवेज इव्हॅल्युएट द ट्रू बिकॉज 0 लेस दॅन इक्वल्स टू नंबर इव्हॅल्युएट द इदर 0 or 1, or 0 is less than equals to 10 is true and 1 is less than equal to 10 is true. इट करेक्ट वे टू न्यूमरेट. म्हणजे नॉर्मली बेसिकली पहिलं इकडचं होईल त्याच्यानंतर हे होईल. म्हणजे इनडायरेक्टली काय होणार आहे? तुम्हाला जे काय आउटपुट भेटेल ते अँड मध्ये भेटेल. ओके, सो पुढे आपण प्रोसीड करतोय. नेक्स्ट सिलेक्शन. आता सिलेक्शन ऑपरेटर सगळ्यांना हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर म्हणाल की सर जर तुम्हाला इफ आणि एल्स माहिती नाही तर तुम्हाला कोडिंग मधलं काहीच माहिती नाही असा कन्सर्न होतो. इफ अँड एल्स म्हणजे बेसिकली 1 वे सिलेक्शन किंवा 2 वे सिलेक्शन. यामध्ये 2 प्रकार आहेत. त्यानंतर कंपाऊंड स्टेटमेंट आणि ब्लॉक बनवले आणि मल्टिपल सिलेक्शन म्हणजे जसं स्विच असतं आपलं त्या काइंड ऑफ त्याला नेस्टेड इफ म्हटलं जातं. स्विच आणि नेस्टेड इफ इनडायरेक्टली बोथ आर सेम, बट नाव वी विल सी. फक्त ते स्विचला जास्त वेळ लागत नाही पण इफ एल्सला खूप वेळ लागतो. आता 1 वे सिलेक्शन बघूयात.
वन वे सिलेक्शन मध्ये तुम्ही पाहू शकता इफ एल्स यूज सुडो कोड डेव्हलपमेंट, त्यानंतर कन्फ्यूज बिटवीन इक्वालिटी ऑपरेटर अँड असाइनमेंट ऑपरेटर, कंडिशनल ऑपरेटर हा टर्शरी ऑपरेटर, हा टर्नरी ऑपरेटर आपण फ्यूज पाहणार. आता वन वे सिलेक्शन बघा. वन वे सिलेक्शन म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये फक्त इफ स्टेटमेंट दिलेले असते आणि त्या इफ स्टेटमेंटच्या खाली तुम्हाला एक ब्लॉक ऑफ कोड दिलेला असतो. जर ह्या इफ स्टेटमेंट मधलं एक्सप्रेशन जर ट्रू असेल, तर जो खाली दिलेले स्टेटमेंट्स आहेत म्हणजे एक्सप्रेशन जर ट्रू असेल तर खाली दिलेलं स्टेटमेंट काय होणार आहे, एक्झिक्यूट होणार आहे. जर समजा जर तुम्हाला एक्सप्रेशन जर तुमचं फॉल्स असेल तर त्या स्टेटमेंट एक्झिक्यूट होत नाही. डायरेक्ट प्रोग्राम काय करतो, दुसऱ्या नेक्स्ट लाईनला म्हणजे इफ संपल्यानंतरच्या नेक्स्टच्या लाईनला जाऊन काय होतो, एक्झिक्यूट होतो. इफ स्टेटमेंट बायपास व्हॅल्यू फॉल्स, प्रोग्राम गोज टू द नेक्स्ट स्टेटमेंट. ओके. तर वन वेचं पाहू शकता तुम्ही. इथे एक एक्झाम्पल आहे. इथे तुम्ही आलात फर्स्ट, त्यानंतर एक्सप्रेशन म्हणजे डायमंड आहे. डायमंड म्हणजे तुमचा जो कंडिशनचा एक्सप्रेशन ब्लॉक आहे तो आहे. ट्रू असेल तर स्टेटमेंट एक्झिक्यूट होईल, अदरवाईज फॉल्स असेल तर डायरेक्ट नेक्स्ट लाईनला जाईल प्रोग्रामच्या. त्यानंतर हे एक एक्झाम्पल दाखवलं. स्कोर इज ग्रेटर दॅन 60 देन पास, पी ग्रेड इक्वल्स टू पी, अदरवाईज फेल. समजा स्कोर तुमचा असेल 50, दॅट पी येणार नाही ग्रेडला तुमच्या, फॉल्स येईल. म्हणजे नेक्स्ट काय येईल ते स्टेटमेंट असेल. पुढे हा एक प्रोग्राम दिलेला आहे. आपण प्रोग्राम ब्रीफिंग मध्ये जाऊयात पाहिजे तर. इथे दिलेला आहे सी प्रोग्राम टू ऍब्सोल्यूट व्हॅल्यू ऑफ द इंटिजर. आता ऍब्सोल्यूट व्हॅल्यू ऑफ इंटिजर इथे लॉजिकल तसं वेने विचार केला तर इफ एल्सचं लॉजिक आहे. सो तुम्ही पाहू शकता असा कोड आहे हा. नेक्स्ट पुढे प्रोसीड करतोय. वन वे सिलेक्शन बेसिक आहे, तर टू वे सिलेक्शन पाहूयात आता आपण. टू वे सिलेक्शन मध्ये टेक्स्ट जर तुमची इफ स्टेटमेंट एक्झिक्यूट होत असेल आणि इफ स्टेटमेंट मध्ये जर कंडिशन फॉल्स असेल किंवा ट्रू असेल, तर फर्स्ट स्टेटमेंट ट्रू असल्यावर एक्झिक्यूट होणार आहे आणि एल्स पार्ट हा जर तुमची स्टेटमेंट फॉल्स असेल तर एल्स स्टेटमेंट एक्झिक्यूट होणार. टू वे का म्हटलं जातंय, कारण त्याच्यामध्ये दोन मार्ग आहेत. म्हणजे एक तर ट्रू असेल तर ट्रू फर्स्ट स्टेटमेंट आणि फॉल्स असेल तर सेकंड. आता एक एक्झाम्पल तुम्ही पाहू शकता. इथं आहे आपल्याकडे लॉजिकल डायग्राम आहे. डायमंडचा मिनिंग काय होतो, की तिथे कंडिशन असणार आहे. कंडिशन ट्रू असेल तर एक स्टेटमेंट एक्झिक्यूट होईल, कंडिशन फॉल्स असेल तर एल्स स्टेटमेंट एक्झिक्यूट होईल. म्हणजे इथे इफच्या खालचा ब्लॉक, इकडे एल्सचा ब्लॉक आणि ऍट द एंड एकाच जागी सगळे येणार. पुढे एक एक्झाम्पल बघा. हावर इज ग्रेटर दॅन 5.0 जर असेल तर कॅल्क्युलेशन. एक एक्झाम्पल म्हणून मी पण सांगू शकतो की तुम्हाला, तुम्ही कुठलं पण एक्झाम्पल घेऊ शकता पॉझिटिव्ह निगेटिव्ह नंबरचं. इफ नंबर इज ग्रेटर दॅन 0 then it will print number is positive. If number is greater than 0, if false असेल तर ते काय दाखवेल, नंबर इज निगेटिव्ह. पुढे कंपाऊंड ब्लॉक बेसिकली स्विच केसचा आहे. स्टेटमेंट 1, स्टेटमेंट 2, स्टेटमेंट एन. कंपाऊंड स्टेटमेंट सिंगल वे असतो हा बेसिकली. आता ह्याचं एक्झाम्पल आपण पाहूयात. आता हा कंपाऊंड ब्लॉक ह्यांनी काय केलाय, इफ एज इज ग्रेटर दॅन 18 दॅट इज सी आउट आणि एल्स ब्लॉक दिलाय. मल्टिपल सिलेक्शन. आपण नेस्टेड इफ पाहूयात फर्स्ट ऑफ ऑल. नेस्टेड इफ हा बेसिकली काय असतो, की एल्स म्हणजे इफ एल्स दिला जातो, परत त्याला इफ कंडिशन दिली जाते. म्हणजे काय होणार, समजा तुमची पहिली स्टेटमेंट फॉल्स असेल, इथे जसं दिलंय बॅलन्स इज ग्रेटर दॅन 50,000 असेल तर इंटरेस्ट रेट 0.7. एल्स परत चेक करतं, इफ बॅलन्स इज ग्रेटर दॅन 25,000 म्हणजे 50,000च्या वरती नाही तर 25,000च्या तर वरती असेल. 25,000च्या वरती नसेल तर 10,000च्या 1,000च्या वरती असेल. 1,000च्या वरती असेल तर रेट ऑफ इंटरेस्ट 0. असं ते चेकिंगसाठी म्हणजे वन बाय वन कंडिशन चेक करण्यासाठी हे युज होत आहे. इफ म्हणजे एल्सला परत एक इफ दिलंय, त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, नेस्टेड इफ. मल्टिपल सिलेक्शन. आता मल्टिपल सिलेक्शन सेम तेच आहे एक्झाम्पल नेस्टेड इफचं. स्कोर इज ग्रेटर दॅन 90 असेल तर ए ग्रेड. एल्स इफ स्कोर इज ग्रेटर दॅन 80 देन बी ग्रेड. एल्स इफ स्कोर इज ग्रेटर दॅन 70 देन सी ग्रेड. इफ स्कोर इज ग्रेटर दॅन 60 देन डी ग्रेड. एल्स एफ ग्रेड. ओके. तर पुढे कंपॅरिझन आपण युजिंग सुडो कोड टू डेव्हलप द टेस्ट डिबग प्रोग्राम. आता आपण बऱ्यापैकी इनपुट फेल्युअर, आता हे बाकीचे कंडिशनल आहेत. टर्नरी ऑपरेटर बद्दल आपण बोलू. कन्फ्युजन बिटवीन इक्वल ऑपरेटर अँड इक्वल ऑपरेटर. CPP allows you to use any expression that can be used evaluated either true or false or expression in the if statement. आता बघा तुम्ही इथे पाहू शकता, if x equals to 5, see out the value of 5, value is 5
आता this appears of equal in the place of equal resemblance silent killer. It is not a syntax error, logical error. It is a logical error. म्हणजे हे कन्फ्यूज करतं. बेसिकली इक्वल ऑपरेटर पण कम्पेअर केलं जातं. टर्नरी ऑपरेटर हा मेन ऑपरेटर आहे आपल्याला लक्षात राहण्यासाठी, किंवा आपल्याला बेसिकली हा यूज करणार आहोत आपण खूप वेळा, आणि हा तुम्हाला पुढे जाऊन पण कोडिंगला यूज होऊ शकतो, की तुम्हाला विचारलं जातं याच्यावर क्वेश्चन की टर्नरी ऑपरेटर काय असतो. टर्नरी ऑपरेटर म्हणजे काय, ज्या ऑपरेटर मध्ये तुम्ही तीन ऑपरंड यूज करता, म्हणजे तीन ऑपरंड यूज करता. कसे की फर्स्ट इथे, वेट अ मिनिट, मी खूपच पुढे गेलो. टर्नरी ऑपरेटर मध्ये कसं असतं की एक्सप्रेशन 1, एक्सप्रेशन 2 आणि एक्सप्रेशन 3. जर तुमचं एक्सप्रेशन 1 ट्रू असेल तर एक्सप्रेशन 2 डिस्प्ले होतं. जर तुमचं एक्सप्रेशन 1 फॉल्स असेल तर एक्सप्रेशन 3 डिस्प्ले होतं. आता इथं व्हॅल्यू पण असू शकते. एक्झाम्पल मी जर म्हणेल इथं इथं एखादी कंडिशन टाकायची, एक्स इज ग्रेटर दॅन 0, इथे लिहायचं पॉझिटिव्ह, इथे लिहायचं निगेटिव्ह. जर ग्रेटर असेल तर इथं पॉझिटिव्ह म्हणेल आणि लेस असेल तर इथं निगेटिव्ह म्हणेल. हा एक एक्झाम्पल आहे. या सिंगल लाईन मध्ये लिहिता येणारा टर्नरी ऑपरेटर आहे हा. तुम्हाला इफ एल्स लिहावं लागत नाही, हे सिंगल स्टेटमेंट मध्ये बसून जातं. स्विच केस नेक्स्ट आहे. स्विच केस, स्विच केस खूप वेळा पाहिला आपण, सी मध्ये, डीएस मध्ये खूप वेळा युज केले. अल्टरनेट टू इफ एल्स स्टेटमेंट, दॅट इज switch integer expression evaluated first. Whenever value expression determines which corresponds action to be taken. Expression is must called the selector. Selector म्हणजे कसं की समजा स्विच मध्ये तुम्ही कुठलीही व्हॅल्यू पास केली तर ती व्हॅल्यू काय करतं एक्सप्रेशन मध्ये, ते सगळ्या व्हॅल्यू चेक करतं. म्हणजे त्याला स्पेसिफाईड जे तुम्ही पाठवले असेल व्हॅल्यू, तो ब्लॉक, कोड ब्लॉक कसा, केस 1. समजा केस 1 सांगितलं, तुम्ही 1 टाकलाय स्विचला, तर केस 1 एक्झिक्यूट होणार. केस 2 म्हणलं तर केस 2 एक्झिक्यूट होणार, ब्रेक होणार, बाहेर पडणार. ओके, हे एक्झाम्पल आहे बघा. एक्सप्रेशन समजा मी व्हॅल्यू पास केली 5, तर ते 5 चेक करणार, व्हॅल्यू 5, 1, 2 इथे कुठे देते का, नसेल पहिलं काय होईल, 1 चेक करेल, 1 आहे का, नाही बाबा फॉल्स आहे, चला पुढे. नंतर 2 आहे का, नाही फॉल्स आहे. 3 आहे का, नाही. 5 सापडले की तो काय करणार, इकडे जाणार, असा एक्झिक्यूट होईल. ट्रू स्टेटमेंट, ब्रेक म्हटले डायरेक्ट खाली आणि एंड, असं आहे स्विच केसचं वर्किंग, असं आहे. तर स्विच केस स्ट्रक्चर, वन मोर स्टेटमेंट इफ मे फॉलो case label, branch are not needed to turn multiple statement in a single compound statement. इथे एकच स्टेटमेंट एक्झिक्यूट होते. A break statement may or may not be appear after each statement. म्हणजे पॉसिबल आहे, कारण तुम्हाला जर ऍट अ टाइम खूप सारे स्टेटमेंट एक्झिक्यूट करायचे असेल तर तुम्ही ब्रेक नाही लिहिला तरी चालतो. स्विच केस, ब्रेक, डिफॉल्ट अँड रिझर्व फॉरवर्ड. आता हे स्विच केस साठी रिझर्व कीवर्ड्स आहेत. हे स्विच केस, ब्रेक आणि डिफॉल्ट लक्षात ठेवायचे आपल्याला. डिफॉल्ट कीवर्ड्स आहेत. पुढे एक एक्झाम्पल आहे इथं, जसं मगाशी आपण पाहिलं ग्रेड. समजा मी जर ए ग्रेड म्हणलं तर द ग्रेड इज 4.0 असं डिस्प्ले व्हायला पाहिजे. जर मी बी म्हणलं मग ते फक्त तेवढं डिस्प्ले होणार, बाहेर पडणार. बी म्हटलं, बी क्लिक केलं, समजा इनपुट बी घेतलाय तुम्ही, बी म्हणजे काय, फक्त केस चेक करणार, बी कुठे दिसतं, ए आहे का, ए आणि बी इक्वल नाही, पुढे आलो बी आणि बी इक्वल आहे, तो इथे येणार आणि हे सी आउट डिस्प्ले होणार. ओके, तो सो आपण इथपर्यंत पाहिलं. आता terminating the program with the assert function. आता assert function certain types of error that very difficult to catch and occur program. Division by 0, the not defined सगळ्यांना माहिती की 0 ला डिवाइड केलं, 0 ने कुठल्या व्हॅल्यू डिवाइड केलं, इट इज डेफिनेटली एरर, किंवा आपण त्याला ते कॅच करता येत नाही असं आपण म्हणतोय. The predefined function assert is useful to stopping the program execution when certain evaluation error occur. म्हणजे अशा वेळेस assert हा फंक्शन आपण यूज करू शकतो. तर हे तुम्हाला ब्रीफली विचारलं जाऊ शकतं. द assert फंक्शन assert expression is logically expression. If expression evaluated true, the next statement executed, आणि expression evaluated false, the termination and indicates where the program error occurs. To use the assert, include cassette header file. लक्षात ठेवा, कॅसेट हेडर फाईल आपल्याला काय करावे लागते, इन्क्लूड करावे लागते. assert is useful to enforcing program constraint during the program development. आणि बेसिकली हा जी हेडर फाईल आहे, इन्क्लूड कॅसेट. आता जसं एरर हँडलिंग आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये करतो, तसंच इथं पण एरर हँडलिंग आपण युझिंग assert फंक्शननी करू शकतो. तर आपण बऱ्यापैकी आपलं कंट्रोल स्ट्रक्चर पाहिलंय. कंट्रोल स्ट्रक्चरचा पार्ट इथेच संपतोय आपला. त्यानंतर आपण पुढच्या चॅप्टर मध्ये जे आपले कंट्रोल स्ट्रक्चर मधले लूप्स आहेत, आपण सिक्वेन्शियल स्टेटमेंट पाहिलं. त्यानंतर आपण कंट्रोल स्ट्रक्चरच्या 2 वे, 1 वे
आपण पाहिलं. आता आपण पाहणार आहोत नेक्स्ट सेशन मध्ये आपण कंट्रोल स्ट्रक्चर 2 चा चॅप्टर पाहणार आहे. चालतंय. सो मी इथे एंड करतोय.